नमस्कार, मी अदिती बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते। आजची आपली रेसिपी आहे आलू पराठा। सगळ्यांनाच आवडतो। तर याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, हे मी 4 मीडियम आकाराचे बटाटे आहेत ते उकडून घेतलेत आणि उकडून झाल्यावर त्या थंड झाल्यावर त्यांना मी किसणीवर किसून घेतलंय। बटाटा जास्त उकडायचा नाही, खूप एकदम सॉफ्ट झाला पाहिजे असं काही नाहीये, एकदम खूप जास्त बटाटा उकडून घ्यायचा नाहीये। तर हे बटाटे मी किसणीवर किसलेत आणि त्याच्यात मीठ घातलंय चवीप्रमाणे। हे आपलं फायनल मीठ आहे, मी पुन्हा मीठ वापरणार नाहीये। जे काही स्टफिंगसाठी मीठ लागणार आहे ते मी इथंच बटाट्यांमध्ये घालून त्या बटाट्याचा मी असा एक मस्तपैकी गोळा करून घेतलेला आहे। हे गव्हाचं पीठ आहे, कणिक आहे, ही मी व्यवस्थित मळून ठेवलेली आहे। जवळजवळ अर्धा तास मी मळून ठेवलेली आहे, अर्धा तास अगोदर। तर हे बघा, हे कणिक आहे, तर थोडंसं मीठ घालून याचा असा मी डो बनवून ठेवलेला आहे। फार मऊ असं नाही मळायचं, एक आपलं रेग्युलर जे कणिक आहे थोडंसं घट्टसर असं मी हे मळून ठेवलेलं आहे। त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी जिरं, मोहरी, हळद, हिंग, ही मी आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची घालून पेस्ट करून ठेवले, 2 चमचे ही पेस्ट आहे। धणाजिरा पावडर आहे 1 चमचा, हिरवी कोथिंबीर आहे, ही कोथिंबीरची फक्त पानं चिरून घ्यायची, कोथिंबीरचे मागचे दांडे घ्यायचे नाही, ही फक्त जी पानं आहेत ती चिरून घेतलेली आहेत। आणि हे आहे लाल तिखट अर्धा चमचा। कढईमध्ये मी 2 चमचे तेल तापत ठेवलेलं आहे। तर तेल व्यवस्थित तापलं की आपण पहिली त्याच्यात ही मोहरी ठेवली आहे ती घालूया। मोहरी व्यवस्थित तडतडली की मग आपण त्याच्यात हे जिरं आहे ते घालूया। मोहरी तडतडली की आपण त्याच्यात हे जिरं घालूया। जिरं तेलामध्ये नीट फुलवून घ्यायचं। जिरं झालं की मग आपण हा हिंग तो घालूया आणि नंतर मग आपण ही जी पेस्ट करून ठेवली ही आलं लसूणची ती घालूया। हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊ। चला, आता ही जी आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती मी जवळजवळ 30 सेकंद व्यवस्थित परतवून घेतली आहे। हे जरा परतवून घ्यायचं, नाही तर त्याचा कच्चेपणाचा स्वाद येतो। आता मी याच्यात हळद घालते 1 चमचा, लाल तिखट आहे ते घालते आणि ही धणाजिरा पावडर आहे ती पण घालते। आणि आता हे सगळं जरा एकत्र करून घेऊया। हे एकत्र झालं की मग आपण हा जो बटाट्याचा हे ठेवलाय गोळा करून तो घालूया। बटाटा कुस्करून वगैरे नाही घ्यायचा आहे आपल्याला, तो किसणीवरच किसून घेतला पाहिजे, तरच एक सॉफ्ट मस्तपैकी आपलं स्टफिंग तयार होईल। तर हे ह्याच्यामध्ये ह्या व्यवस्थित बटाटा आता एकत्र करून घेऊया। ही हिरवी कोथिंबीर आहे ती पण घालूया। आणि आता मी आता गॅस बंद करते, कारण आता जास्त काही शिजवण्याची गरज नाहीये। आता गॅस बंद करायचा आणि कढईमध्ये ह्याला बटाट्याला हे जे आपण सगळं जे फोडणीचं साहित्य आहे ते व्यवस्थित एकत्र करून घेऊया बटाट्यासोबत। तर मी आता गॅस बंद करून ते व्यवस्थित एकत्र करून घेऊ। मगाचं जे बटाट्याचं मिश्रण आहे ते मी व्यवस्थित गार करून घेतलेलं आहे, व्यवस्थित एकत्र करून गार करून घेतलेलं आहे। कणकेचा आहे मी गोळा घेतलेला आहे, तर त्याला मी हलकं लाटून घेते। हे बघा, मी अगदी थोडं लाटून घेतलं म्हणजे आपल्याला याच्यामध्ये सारण व्यवस्थित भरता येईल। तर थोडं सारण घेऊन मी याच्यामध्ये ठेवते आणि हे व्यवस्थित एकत्र करून घेते। याला हे व्यवस्थित कणकेमध्ये हे फिल करून घ्यायचंय। तर हे सारण भरलेलं आहे, आता हे जे कणकेमध्ये व्यवस्थित आपण भरून घेऊया आणि हे पॅक करून घेऊया व्यवस्थित। आणि असं तिथल्या तिथे थोडंसं प्रेस करून पसरवून घेऊया, म्हणजे सारण आतमध्ये व्यवस्थित पसरतं। आता मी थोडंसं कोरडं पीठ घेईन आणि त्याच्यावर हा गोळा ठेवून हलक्या हाताने हा पराठा मी लाटून घेईन। पराठाने लाटायचा असतो, त्यामुळे त्यातलं स्टफिंग बाहेर येत नाही, त्यामुळे हलक्या हाताने हळूहळू हा आपण पराठा लाटून घेऊया। पराठा मी व्यवस्थित हलक्या हाताने लाटून घेतलाय।
तवा गरम आहे, तर तव्यामध्ये आपण ह्याला ठेवूया. पराठ्याची पहिली जी बाजू आहे ती अगदी हलकी 1-2 सेकंदासाठीच भाजून घ्यायची. तव्याची फ्लेम मी मिडियम ठेवली आहे. 1-2 सेकंद झाली की लगेच आपण याला पलटवायचं. आणि ही जी दुसरी बाजू आहे ती मिडियम आचेवर व्यवस्थित आपण भाजून घेऊया. एक चांगला कपडा वापरायचा आणि त्याने प्रेस करत करत ह्या ज्या कडा वगैरे आहेत पराठ्याच्या त्या आपण व्यवस्थित भाजून घेऊया. आता मी पराठा पलटी केलाय आणि आता आपण दुसरी बाजू पण पराठ्याची अशीच व्यवस्थित प्रेस करून भाजून घेऊया. हा बघा पराठा हलका हलका फुगतोय आणि दुसरी बाजू पण पराठ्याची आपण व्यवस्थित भाजून घेऊया. अशी आपण आता ही बाजू भाजून घेतली आहे. आता इथं आपण पराठ्याला तूप लावूया आणि हा पराठा परतवून घेऊया. मस्तपैकी पराठा छान अगदी तयार झालाय, मस्त दिसतोय. आपण ह्या बाजूला पण आता तूप लावून घेऊया. जेव्हा तुम्ही तूप लावत असाल तेव्हा गॅसची फ्लेम कमी करायची, नाही तर पराठा करपतो. म्हणून तूप लावण्याच्या वेळेस गॅसची फ्लेम कमी करून आपला हा सुंदर असा पराठा तयार झालेला आहे. आलूचा पराठा तुम्ही नक्की ट्राय करा. मी बाकीचे पराठे असेच करून घेते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.